दिव्या भारतीने 1992 मध्ये विश्वात्मा या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्याआधी तिने काही तेलुगू चित्रपटही केले होते. विश्वात्मा सिनेमातील सात समुंदर पार हे गाणे प्रचंड गाजले. या गाण्याने दिव्याला मोठे यश मिळवून दिले. आजही ते गाणं रसिकांच्या ओठावर आहे. यानंतर दिव्याने सलग 10 हिंदी चित्रपट केले जे प्रचंड हिट ठरले, ज्यात शोला और शबनम, दिल का क्या कसूर है, जान से प्यारा, दीवाना, बलराम, दिल ही तो है, गीत सारख्या सिनेमांचा समावेश आहे. वर्षभरातच तिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यास सुरू केली. ती त्या काळातील सर्वात लोकप्रिय आणि सर्वाधिक मानधन घेणारी अभिनेत्री ठरली होती. बॉलिवूडमध्ये दिव्या भारतीसाठी क्वचितच कोणी अभिनेत्री असेल जिने आपल्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षातच 12 चित्रपट केली जे प्रचंड हिट झाले. मात्र पुढच्याच वर्षी तिच्या आयुष्याचा अखेरही झाला. दिव्या भारतीचं नाव निघताच ऐसी दिवानगी आणि सात समुंदर पार यांसाठी गाणी आठवतात. शाहरुख खानसोबत दिवाना सिनेमात तिने केलेला रोमन्स आठवतो, पण त्यासोबतच आठवते काळीच फिरटून टाकणारी तिच्या मृत्यूची बातमी. 25 फेब्रुवारी 1974 रोजी जन्म झालेल्या दिव्या भारतीचे 5 एप्रिल 1993 रोजी वयाच्या 19व्या वर्षी निधन झाले. मुंबईतील राहत्या इमारतीच्या खिडकीतून पडून तिचा अकाली मृत्यू झाला. मात्र तिने आत्महत्या केली की तो अपघाताने खाली पडली की तिच्यासोबत घातपात झाला हे कोड तिच्या मृत्यूच्या 28 वर्षानंतरही उलगडलेलं नाही आणि कदाचित हे कायमस्वरूपी एक रहस्यच राहील.